ॲटॉमिक स्ट्रक्चर. ॲटॉमिक स्ट्रक्चर या टॉपिकमध्ये आपण ॲटमचं जे काही वेगवेगळ्या थिअरीनुसार स्ट्रक्चर डिस्कस केलेलं आहे, शिवाय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या थिअरी, मग त्याच्यामध्ये पहिली थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल, रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेल, बोर्स ॲटॉमिक मॉडेल, क्वांटम मेकॅनिक्स आणि शेवटी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हा पार्ट आपण पूर्ण चॅप्टरमध्ये बघितलाय. याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे दॅट इज फर्स्ट, that scientist Dalton proposed the atomic theory that is referred as Dalton's atomic theory. So according to Dalton's atomic theory, we know the postulates of this theory as we discussed in previous chapter. Matter consists of indivisible atom. All atoms of a given element have identical properties including identical mass. Atoms of different element differ in their mass. Compounds are formed when atoms of different element combine in a fixed ratio. And last is that chemical reactions involve reorganization of atom. These are neither created nor destroyed in a chemical reaction. तर ही पहिली थिअरी ॲटमच्या बाबतीमध्ये मांडली गेलेली. याच्या अगोदर बिफोर 400 BC, बिफोर ख्रिस्त ज्याला म्हणलं जातं, इसवी सन पूर्व, डेमोक्रेटिस आणि इंडियन फिलॉसॉफर महर्षी कणांनी मांडलेली टर्म आहे ती परमाणु, आणि डेमोक्रेटिस या सायंटिस्टनं मांडलेली जी टर्म आहे ॲटोमिओ, that the smallest possible particle which is indivisible, आणि म्हणून ॲटोमिओ हे त्याला नाव दिले गेलेलं, दॅट इज इनडिव्हिजिबल पार्टिकल बाय द सायंटिस्ट और फिलॉसॉफर डेमोक्रेटिस. आणि त्याच्यानंतर पहिली थिअरी ॲटमच्या बाबतीमध्ये मांडणारा सायंटिस्ट जॉन डाल्टन. तर या पद्धतीनं हिस्टॉरिकल अप्रोच आपण थोडासा बघितलाय. मग त्याच्यामध्ये जो काही ॲटम आहे त्या ॲटम जरी याच्या अगोदरच्या थिअरीनं इनडिव्हिजिबल म्हणलं गेलेलं असलं तरी जे काही ॲटम्स आहेत त्याच्यामध्ये जे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल आहेत, फंडामेंटल पार्टिकल आहेत, त्यांची डिस्कवरी झाली. आणि त्या डिस्कवरी नंतर असं लक्षात आलं की दॅट ॲटम इज ऑल्सो डिव्हिजिबल. सो ॲटम कन्सिस्ट ऑफ सम सब ॲटॉमिक पार्टिकल्स. प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स and electrons are the subatomic particles, or they are also referred as fundamental particle. मग त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा डिस्कवरी ऑफ द इलेक्ट्रॉन बघितलेला आहे. दिस डिस्कवरी ऑफ द इलेक्ट्रॉन बाय सायंटिस्ट जे थॉम्सन बाय कॅथोड रे डिस्चार्ज ट्यूब एक्सपेरिमेंट. मग कॅथोड रे जी डिस्चार्ज ट्यूब एक्सपेरिमेंट आहे तो एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी कंडक्ट केला गेला की ज्याच्यामध्ये एक कॅथोड रे ट्यूब वापरली गेली आहे, दॅट इज मेड अप ऑफ ग्लास कंटेनिंग 2 thin pieces of metal called as electrode sealed in it. The electrical discharge through the gas could be observed only at low pressure and high voltage. When sufficient high voltage is applied across the electrode, the current flows through a stream of particles moving in the tube from negative electrode, that is cathode, to positive electrode, that is anode. These were called cathode rays, or they are referred as cathode ray particles. ही जी काही ती डिस्चार्ज ट्यूब आहे की याच्यामध्ये हा कॅथोड आहे आणि इथं आहे तो हा एनोड आहे. एनोडच्या पाठीमागच्या बाजूला झिंक सल्फाइडचं फ्लोरोसंट मटेरियलचं कोटिंग त्या ठिकाणी दिलंय की जेणेकरून इथून निघालेले जे काही कॅथोड रेज आहेत या झिंक सल्फाइड स्क्रीनवरती स्ट्राईक होतील आणि त्या ठिकाणी ग्लो डेव्हलप होईल. सो द रिझल्ट ऑफ एक्सपेरिमेंट, द कॅथोड रेज स्टार्ट फ्रॉम कॅथोड अँड मूव टुवर्ड द एनोड. These rays themselves are not visible, but their behavior
can be observed with the help of certain kind of material, that is fluorescent or phosphorescent, which glow when hit by them. तर या ठिकाणी हे जे काही फ्लोरोसंट मटेरियल आहे त्याच्यावरती या कॅथोड रे पार्टिकलचं आदळल्यानंतर, कुलिजन झाल्यानंतर, स्ट्रायकिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी एक प्रकारचा ग्लो त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. In the absence of electric and magnetic field, these rays travel in straight line. In absence of electric and magnetic field, the behavior of cathode rays suggested that cathode rays consist of negatively charged particle. म्हणजे जर आपण इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड अप्लाय नाही केलं तर हे रेज सरळ मार्गाने प्रवास करणार आहेत. बट इन प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड, these cathode rays consist of negatively charged particle which get deflected, which shows deflection, and these negatively charged particle are called as electron. The characteristic of cathode rays, that is electron, do not depends upon material of the electrode and nature of the gas present in the cathode ray tube. तर लक्षात घ्या, कॅथोड रे मधले जे पार्टिकल आहेत ज्यांना आपण इलेक्ट्रॉन म्हणतोय, डू नॉट त्यांचं कॅरेक्टरिस्टिक दॅट डू नॉट डिपेंड्स अपॉन मटेरियल ऑफ द इलेक्ट्रोड. इलेक्ट्रोड कोणत्या मेटलचा वापरलाय किंवा त्या कॅथोड रे ट्यूब मध्ये गॅस कोणता भरलाय याच्यावरती त्या कॅथोड रेचे म्हणजे इलेक्ट्रॉनचे कॅरेक्टरिस्टिक अवलंबून नाहीत. त्याच्यानंतर सायंटिस्ट जे थॉम्सननी चार्ज टू मास रेशो फाइंड आउट केला. मग त्याच्यासाठी एक एक्सपेरिमेंट कंडक्ट केलाय. अगदी याच पद्धतीने डिस्चार्ज ट्यूब वापरली. जे थॉम्सन मेजर्ड द रेशियो ऑफ इलेक्ट्रिकल चार्ज टू द मास ऑफ इलेक्ट्रॉन बाय युझिंग कॅथोड रे ट्यूब अँड अप्लाइंग इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड परपेंडिक्युलर टू ईच अदर as well as the path of electron. तर या पद्धतीनं इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड एकमेकाला परपेंडिक्युलर आणि शिवाय इलेक्ट्रॉनचा जो पाथ आहे त्याला परपेंडिक्युलर त्या ठिकाणी हे फील्ड अप्लाय केलेत. द मॅग्निट्यूड ऑफ निगेटिव्ह चार्ज ऑन द पार्टिकलवरचा जो काही निगेटिव्ह चार्ज आहे दॅट इज ग्रेटर द मॅग्निट्यूड ऑफ द चार्ज ऑन द पार्टिकल, ग्रेटर इज द इंटरॅक्शन विथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. जेवढा चार्ज जास्त असेल तेवढं इंटरॅक्शन जास्त असणार आहे. देन मास ऑफ पार्टिकल, लाइटर द पार्टिकल ग्रेटर इज द डिफ्लेक्शन. पार्टिकल जेवढा लहान असेल तेवढं जास्तीत जास्त विचलन म्हणजे डिफ्लेक्शन त्याचं आपल्याला दिसून येईल. द स्ट्रेंथ ऑफ इलेक्ट्रिक और मॅग्नेटिक फील्ड, द डिफ्लेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन फ्रॉम इट्स ओरिजिनल पाथ increases with increase the voltage across the electrode or the strength of magnetic field. So by carefully balancing the electric and magnetic field, it is possible to bring back electron to the path followed as in absence of electric or magnetic field and the heat screen at point B. तर या पद्धतीनं या प्रकारची कॅथोड रे ट्यूब सायंटिस्ट जे थॉम्सननी वापरली. पहिल्यांदा फक्त इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केलंय. हे जे कॅथोड रेज आहेत किंवा इलेक्ट्रॉन्स आहेत दे गेट स्ट्राईक ऍट द पॉइंट ए. जेव्हा फक्त मॅग्नेटिक फील्ड अप्लाय केलं पार्टिकल स्ट्राईक ऑन पॉइंट सी. आणि एका विशिष्ट पद्धतीनं हे इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड एकमेकाला बॅलन्स केलं आणि त्यामुळं जे काही इलेक्ट्रॉन आहेत दे स्ट्राईक at point B and this striking at point B is similar to that of in absence of electric and magnetic field. हा जो काही एक्सपेरिमेंट आहे आणि याच्यानुसार त्यांनी काही मेजरमेंट केलेले आहेत. बाय कॅरिंग आउट ॲक्युरेट मेजरमेंट ऑन द अमाउंट ऑफ डिफ्लेक्शन ऑब्झर्व्ड बाय द इलेक्ट्रॉन ऑन द इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ और magnetic field strength, Thomson was able to determine the E by M as E by M रेशो सायंटिस्ट थॉम्सननी काढलाय. मग त्याची व्हॅल्यू आपल्याला सांगितली होती. E by M ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल टू 1.758820 into 10⁻11 कुलोम पर केजी. तर ही व्हॅल्यू लक्षात ठेवायची आहे. 1.758820 गुणिले 10⁻11 कुलोम पर केजी, that is the value of E by M ratio of the electron
and once again this value is independent on, लक्षात घ्या ही जी E by M ratio आहे that is independent on material used for electrode and gas filled in that cathode ray tube. Next one is that charge on electron. Charge on electron is determined by scientist R.A. Millikan. So R.A. Millikan devised a method known as oil drop experiment to determine charge on the particle. He found that charge on the particle, that is electron, to be 1.6022 into 10 raised to minus 19 coulomb. The mass of electron was determined by combining these results with Thomson value of E by M ratio. थॉम्सन काढलेली E by M रेशो आणि सायंटिस्ट म्युलिकन यांनी फाइंड आउट केलेला चार्ज या दोन्हीचा वापर करून इलेक्ट्रॉनचं वस्तुमान काढणं शक्य झालं. सो मास ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल टू E अपॉन E by M. So that is equal to 1.6022 into 10 raised to minus 19 coulomb divided by 1.758820 into 10 raised to 11 coulomb per kg. Finally, we got the value that is 9.1094 into 10 raised to minus 31 kg. That is the mass of electron. Then discovery of protons and neutrons. Electrical discharge carried out in modified cathode ray tube led to a discovery of particle carrying positive charge, also known as canal ray. अगदी कॅथोड रे ज्या पद्धतीने वापरली त्याच्याच मग थोडंसं मॉडिफिकेशन करून सायंटिस्ट ई गोल्डस्टेन त्यांनी एक कॅथोड रे ट्यूब एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन आलं की ज्या पद्धतीनं कॅथोड पासून एनोड कडे काही पार्टिकल मायग्रेट होत आहेत की ज्यांना अगोदर नाव दिलं होतं कॅथोड रे, त्या पद्धतीनं एनोड पासून सुद्धा कॅथोड कडे काही रेज मायग्रेट होत आहेत की ज्यांना पॉझिटिव्ह चार्ज रेज किंवा कॅनल रेज असं म्हटलं गेलंय. मग याच्यामध्ये जो कॅथोड वापरलाय तो परफोरेटेड कॅथोड वापरलाय आणि कॅथोडच्या बॅक साइडला जे फ्लोरोसंट मटेरियल आहे त्याचं कोटिंग त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. द स्मॉलेस्ट अँड lightest positive ion was obtained from hydrogen and was called proton. म्हणजे त्या डिस्चार्ज ट्यूब मध्ये जेव्हा हायड्रोजन गॅस भरला गेला तेव्हा लाइटेस्ट पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे वेगवेगळे गॅस भरले गेले, पहिल्यांदा वेगवेगळे वायू भरले गेले. ऑब्झर्वेशन असं आलं की जे पॉझिटिव्ह चार्जचे पार्टिकल आहेत त्यांचं नेचर गॅसवरती अवलंबून आहे. गॅस बदलला की पॉझिटिव्ह चार्जच्या पार्टिकलचं नेचर बदललं जात आहे. मग जेव्हा हायड्रोजन गॅस भरला गेला तेव्हा लक्षात आलं की स्मॉलेस्ट अँड लाइटेस्ट पॉझिटिव्ह आयॉन वॉज ऑब्टेन्ड फ्रॉम हायड्रोजन अँड त्यालाच नाव दिलं गेलंय प्रोटॉन. न्यूट्रॉन वेर डिस्कवर्ड बाय सायंटिस्ट चॅडविक इन 1932 बाय बंबार्डिंग अ थिन मेटल शीट ऑफ बेरिलियम बाय अल्फा पार्टिकल. बेरिलियमच्या शीट वरती अल्फा पार्टिकलची बंबारमेंट केली गेली आणि न्यूट्रॉन म्हणजे चार्जलेस पार्टिकल हे डिस्कवर केले गेले आणि डिस्कवर करणारा जो सायंटिस्ट आहे तो चॅडविक. व्हेन इलेक्ट्रिकली न्यूट्रल पार्टिकल हॅव्हिंग अ मास स्लाइटली ग्रेटर दॅन दॅट ऑफ प्रोटॉन वॉज इमिटेड, ही नेम्ड दिस पार्टिकल ॲज न्यूट्रॉन. तर या पद्धतीनं प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. प्रोटॉन त्याची डिस्कवरी सायंटिस्ट ई गोल्डस्टेन, इलेक्ट्रॉनची डिस्कवरी जे थॉम्सन आणि न्यूट्रॉनची डिस्कवरी चॅडविक या पद्धतीनं. आणि हा जो काही टेबल आपल्या समोर दिसतोय की ज्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर्टी विचारल्या जातात त्याचं इलेक्ट्रॉनचं, प्रोटॉनचं, न्यूट्रॉनचं, त्यांचं मास, चार्ज या पद्धतीनं आपल्याला विचारलं जातं. तर एक टेबल आहे आपल्या समोर. इलेक्ट्रॉनच्या बाबतीमध्ये चार्ज आपण बघितलं युनिट निगेटिव्ह चार्ज असणार आहे, दॅट इज व्हॅल्यू इन कुलोम इज दॅट 1.6022 into 10 raised to minus 19 coulomb. That is relative charge is that -1, mass is that 9.10939 into 10 raised to minus 31, and in unified mass or in AMU that is 0.00054 AMU, or it is approximately 0 AMU. Proton, that is charge is positive and its magnitude is 1.6022 into 10 raised to minus 19 coulomb. Relative charge is that
plus 1 unit positive, mass of proton is 1.67262 into 10 raised to minus 27 kg, and it is in AMU 1.00727, that is approximately 1 AMU. Then neutron, that is, it is chargeless, so charge magnitude is 0, relative charge is also 0, mass of neutron is quite greater to that of the proton, that is 1.67493 into 10 raised to minus 27 kg, and it is in AMU 1.00867 AMU, which is again approximately equal to 1 AMU. Next is that various models proposed by scientists. So first model is that Thomson model of atom. J.J. Thomson proposed that atom possesses a spherical shape in which positive charge is uniformly distributed. The electrons are embedded into it in such a manner as to give most stable electrostatic arrangement. Many different names are given to this model. For example, plum pudding model, raisin pudding model, and watermelon model. तर याच्यामध्ये एक स्पेरिकल जो शेप आहे की ज्या स्पेरिकल शेप मध्ये पॉझिटिव्ह चार्ज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालेला असेल आणि त्या पॉझिटिव्ह चार्ज मध्ये इलेक्ट्रॉन, निगेटिव्ह चार्ज जे इलेक्ट्रॉन आहेत ते एम्बेडेड असणार आहेत, अँड दिस electrons are embedded in such a way that it give most stable electrostatic arrangement. म्हणजे टोटल पॉझिटिव्ह चार्ज इज बॅलन्स्ड बाय टोटल निगेटिव्ह चार्ज. त्याला वेगवेगळी नावं दिली गेलेली आहेत या मॉडेलला. प्लम पुडिंग मॉडेल, रेझिन पुडिंग मॉडेल अँड वॉटर मेलॉन मॉडेल ॲज शोन इन डायग्राम. नेक्स्ट वन इज दॅट रुदरफोर्ड न्यूक्लिअर मॉडेल ऑफ ॲटम. रुदरफोर्ड मॉडेल, मग याच्यामध्ये पहिलं जे मॉडेल आहे थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल फेल्स टू एक्सप्लेन अल्फा स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट. अल्फा स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट दाखवण्यास ते सक्षम नव्हतं, मग त्याच्यासाठी सायंटिस्ट रुदरफोर्डनी अल्फा स्कॅटरिंग एक्सपेरिमेंटचा आधार घेऊन नवीन ॲटॉमिक मॉडेल त्या ठिकाणी प्रपोज केलं. सो रुदरफोर्ड बंबार्डेड व्हेरी थिन गोल्ड फॉइल विथ अल्फा पार्टिकल. रुदरफोर्ड फेमस अल्फा scattering experiment is that is the stream of high energy alpha particle from a radioactive source was directed at a thin foil having thickness of about 100 nanometer of gold metal. The thin gold foil had a circular fluorescent zinc sulfide screen around it. Whenever alpha particles struck the screen, a tiny flashlight was produced at the point. तर या पद्धतीनं सायंटिस्ट रुदरफोर्डनी हे जे काही अल्फा स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट साठी वापरला गेलेला जे एक्सपेरिमेंटल सेटअप आहे तो या पद्धतीनं असेल. हा सोर्स असेल रेडिओ ऍक्टिव्ह सोर्स ऑफ द अल्फा पार्टिकल. दिस वन इज द स्लीट दॅट इज लेड प्लेट. दिस वन इज द गोल्ड फॉइल ऑफ 100 नॅनोमीटर थिकनेस and this one is the spherical zinc sulfide screen on which the particle gets strike and produces tiny flashlight. Next one is that observation. Most of the alpha particle pass through the gold foil undeflected. Majority particle न deflect होता सरळ मार्गाने प्रवास करतात. A small fraction of alpha particle was deflected by small angle. काही पार्टिकलचं डिफ्लेक्शन 90 पेक्षा कमी अँगलनी आणि 90 पेक्षा जास्त अँगलनी झालेलं दिसून आलं. आणि तिसरं ऑब्झर्वेशन आलं, ए फ्यू अल्फा पार्टिकल that is 1 in 20,000 bounce back, that is were deflected by nearly 180 degree. म्हणजे अतिशय कमी अल्फा पार्टिकल they return back, bounce back, that is were deflected by nearly 180. मग या सगळ्या एक्सपेरिमेंटचं जे कन्क्लुजन आहे ते पहिलं कन्क्लुजन असं आहे, मोस्ट ऑफ द स्पेस इन द ॲटम इज एम्प्टी ॲज मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल पास्ड थ्रू फॉइल अनडिफ्लेक्टेड. म्हणजे ॲटम मध्ये मेजॉरिटी स्पेस ही एम्प्टी असली पाहिजे, रिकामी असली पाहिजे, हॉलो स्पेस असली पाहिजे. अ फ्यू पॉझिटिव्हली चार्ज्ड अल्फा पार्टिकल आर डिफ्लेक्टेड. द डिफ्लेक्शन मस्ट बी ड्यू टू enormous repulsive force showing the positive charge of the atom is not spread throughout the atom as Thomson had presumed. थोडक्यात
थॉम्सननं जे सांगितलं होतं की पूर्ण ऍटम मध्ये सगळीकडे पॉझिटिव्ह चार्ज एकसारखा विखुरला गेलेला आहे, पण तसं नसून तो जो पॉझिटिव्ह चार्ज आहे इट इज कॉन्सन्ट्रेटेड इन व्हेरी स्मॉल व्हॉल्यूम दॅट इज रिफिल्ड अँड डिफ्लेक्टेड द पॉझिटिव्हली चार्ज अल्फा पार्टिकल. ज्यार्थी कमी अल्फा पार्टिकलचं डिफ्लेक्शन होत आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह चार्जचं जे काही व्हॉल्यूम असणार आहे ते पॉझिटिव्ह चार्जचं व्हॉल्यूम एकदम लहान असणार आहे आणि जेणेकरून कमीत कमी अल्फा पार्टिकल त्या ठिकाणी डिफ्लेक्ट होतील. कॅल्क्युलेशन बाय रुदरफोर्ड showed that volume occupied by the nucleus is negligibly small as compared to the total volume of the atom. The radius of atom is about 10 raised to minus 10 meter. 10 raised to minus 10 meter, that is nothing but the angstrom, while the radius of the nucleus is 10 raised to minus 15 meter, that is Fermi. त्याला फर्मी असं म्हटलं जातं. Rutherford's nuclear model of atom after discovery of the proton according to this model. आता या मॉडेल रुदरफोर्डने दिलेलं मॉडेल काय? द पॉझिटिव्ह चार्ज and most of the mass of atom were densely concentrated extremely small region. This very small portion of the atom was called nucleus by Rutherford. So remember that discovery of the nucleus by scientist Rutherford. The nucleus is surrounded by electrons that move around the nucleus with very high speed in circular path called as orbit. Thus, Rutherford's model of atom resembles solar system in which the nucleus plays role of sun and the electron that of revolving planet. Electrons and the nucleus are held together by electrostatic force of attraction. So that's all about Rutherford's atomic model. Further, because of some drawback, this Rutherford atomic model is also discarded. According to Rutherford atomic model, electrons are revolving around the nucleus from the wall of nucleus to the wall of atom. And according to Maxwell theory, as electrons are the charged particle which are always in the state of motion, they emit radiation. ते radiation emit करणार आहेत in the form of energy. एनर्जी इमिट करणार आहेत आणि एनर्जी इमिट केल्यामुळं त्यांची जी काही इलेक्ट्रॉनची एनर्जी आहे ती टप्प्याटप्प्यानं कमी होणार आहे. दे अक्वायर स्पायरल पाथ अँड फायनली फॉल्स इन टू द न्यूक्लियस. आणि शेवटी ते न्यूक्लियस मध्ये पडणार आहेत आणि त्यामुळं तो जो काही ऍटम आहे तो अनस्टेबल होणार आहे. पण प्रत्यक्षात मात्र असं दिसून आलेलं नाही. त्याच्यानंतर जे काही रुदरफोर्ड्स मॉडेल आहे दॅट फेल्स टू एक्सप्लेन ऑब्झर्व्ड लाईन स्पेक्ट्रा. जो लाईन स्पेक्ट्रा आहे तो ऑब्झर्व लाईन स्पेक्ट्रा एक्सप्लेन करण्यासाठी रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल फेल गेलं, त्यामुळे ते मॉडेल डिस्कार्ड केलं गेलंय. त्याच्यानंतर आपण काही टर्म आपण अभ्यासल्या. ॲटॉमिक नंबर, मास नंबर. ॲटॉमिक नंबर इज नथिंग बट द नंबर ऑफ प्रोटॉन इन द न्यूक्लियस ऑफ एन ॲटम. दॅट इज ऑल्सो रेफर्ड ॲज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन अ न्यूट्रल ॲटम. Mass number, that is nothing but the number of protons plus number of neutrons. Then we discuss some term, that is isobars and isotopes. Isobars are the atoms of the same, different atoms of the same element with same atomic mass number. त्यांचा atomic mass number सारखा असेल but different atomic number. So isobars are the atoms with same mass number but different atomic number. Isotopes, atoms with identical atomic number but different atomic mass number are known as isotope. अणु क्रमांक सारखा आहे, अणुभारांक भिन्न असेल तर त्यांना आयसोटोप्स असं म्हटलं जातं. आणि जो काही अणुभारांक सारखा आहे, अणु क्रमांक वेगवेगळा असेल तर त्यांना आपण आयसोबार्स असं म्हणलंय. त्याची रेग्युलरला एक्झाम्पल बघितलेली आहेत. त्याच्यानंतर वेव्ह नेचर ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स आहेत त्यांचं वेव्ह नेचर अकॉर्डिंग टू जेम्स मॅक्सवेल, लाईट वेव्ह आर असोसिएटेड विथ ऑसिलेटिंग इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक कॅरेक्टर. द ऑसिलेटिंग इलेक्ट्रिक मॅग्नेटिक फील्ड produced by oscillating charged particle are perpendicular to each other and both are perpendicular to the direction of propagation of wave. That is simplified picture of electromagnetic wave is as like this. तर हे जे काही रेड कलरचं जे आपल्याला दिसतंय दॅट इज इलेक्ट्रिक फील्ड कंपोनंट आहे.
आणि जो ब्लू कलरचा आहे तो मॅग्नेटिक फील्ड कंपोनंट आहे. दीज टू कंपोनंट ऑसिलेटिंग perpendicular to one another and again they are perpendicular to the direction of propagation of the wave. So electromagnetic wave do not require medium and can move in vacuum. या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हना कुठल्याही प्रकारची मीडियमची गरज नाही. अगदी व्हॅक्यूम मध्ये सुद्धा त्यांची मुवमेंट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. इट इज नाउ वेल एस्टॅब्लिश्ड दॅट देर आर मेनी टाइप्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन which differ from one another in wavelength or frequency. These constitute what is called electromagnetic spectrum. तर जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम आहे तो या पद्धतीने आपल्याला दाखवता येईल. तर हे वेगवेगळे रेडिएशन्स आहेत. दे आर डिफर फ्रॉम वन अनदर इन देअर वेवलेंथ ऑर द फ्रिक्वेन्सी. त्यांची वेवलेंथ आणि फ्रिक्वेन्सी मध्ये फरक आहे आणि त्यालाच आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम असे या ठिकाणी म्हणतोय. नेक्स्ट वन इज दॅट particle nature of electromagnetic radiation, that is Planck's quantum theory. पहिली जी थिअरी आहे की ज्याच्यामध्ये लाईट ट्रॅव्हल इन द फॉर्म ऑफ वेव्ह म्हणलंय, दॅट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असं त्याला नाव दिले गेलंय. त्याच्यानंतर पुढचं जे ऑब्झर्वेशन आहे प्लँक्स क्वांटम थिअरी. प्लँक सजेस्टेड दॅट ॲटम अँड मॉलिक्यूल कुड इमिट ऑर ॲब्सॉर्ब एनर्जी ओनली इन डिस्क्रीट क्वांटिटी and not in a continuous manner, a belief popular at that time. Planck gave the name quantum. पण त्याला क्वांटम असं नाव दिले गेले म्हणजे रेडिएशन जे काही इमिट केले जात आहेत ते डिसकंटिन्युअसली इमिट केले जाणार आहेत. दॅट इज इन द फॉर्म ऑफ टायनी एनर्जी पॅकेट, एनर्जी बंडल नोन ॲज क्वांटम. द एनर्जी ऑफ द क्वांटम ऑफ रेडिएशन इज proportional to the frequency and it is expressed by equation E equal to h nu, where h is the Planck's constant, has the value 6.626 into 10 raised to minus 34 joules second. Next one is that photoelectric effect. Electrons were ejected when certain metals, that is potassium, rubidium, cesium, were exposed to beam of light. The phenomenon is called as photoelectric effect. याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न याच्यावरती विचारले जातात. द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इजेक्टेड इज प्रपोर्शनल टू द इंटेन्सिटी और ब्राईटनेस ऑफ द लाईट. इलेक्ट्रॉन किती इमिट होणार आहेत त्यांची संख्या त्या लाईटच्या ब्राईटनेस वरती किंवा इंटेन्सिटी वरती अवलंबून असणार आहे. फॉर ईच मेटल देर इज द कॅरेक्टरिस्टिक मिनिमम फ्रिक्वेन्सी न्यू झिरो, ऑल्सो नोन एज थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, बिलो विच फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इज नॉट ऑब्झर्व्ड. लक्षात आलं. सो मिनिमम सफिशियंट एनर्जी टू नॉकआउट द इलेक्ट्रॉन, दॅट इज रेफर्ड ॲज थ्रेशोल्ड एनर्जी. आणि ती जी फ्रिक्वेन्सी आहे करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सी आहे त्याला थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी असं म्हटलं जातं. द कायनेटिक एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन द फ्रिक्वेन्सी. जशी लाईटची फ्रिक्वेन्सी वाढेल तशी इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी वाढणार आहे. लक्षात घ्या, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डिपेंड्स अपॉन इंटेन्सिटी, but kinetic energy of the electron depends upon frequency of the light. लक्षात आहे. हे दोन जे महत्वाचे सेंटेन्स आहे त्याच्याबद्दल आपल्याला विचारलं जातं इन केस ऑफ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. त्याच्यानंतर आपण पुढे बघितलंय इमिशन अँड ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रम. द स्पेक्ट्रम ऑफ रेडिएशन इमिटेड बाय सबस्टन्स दॅट हॅज ऍब्सॉर्ब एनर्जी इज कॉल्ड इमिशन स्पेक्ट्रम. ब्राईट स्पेसेस इन डार्क कंटिन्युअस स्पेक्ट्रम. पाठीमागचा बॅकग्राऊंड आहे ते डार्क बॅकग्राऊंड आहे आणि त्याच्यावरती ब्राईट स्पेसेस तुम्हाला जर त्या ठिकाणी दिसत असतील तर त्याला आपण इमिशन स्पेक्ट्रम असं म्हणणार आहे. आणि दुसरा स्पेक्ट्रमचा जो प्रकार आहे ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रम इज लाईक द फोटोग्राफिक निगेटिव्ह ऑफ इमिशन स्पेक्ट्रम. म्हणजे इमिशन स्पेक्ट्रमची फोटोग्राफिक निगेटिव्ह जे आहे त्या पद्धतीने ते दिसतंय. दॅट इज अ डार्क स्पेसेस इन द ब्राईट कंटिन्युअस स्पेक्ट्रम. पाठीमागचा बॅकग्राऊंड असणार आहे ते ब्राईट असणार आहे आणि त्याच्यावरती डार्क लाईन त्या ठिकाणी असणार आहे. द स्टडी ऑफ इमिशन अँड ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रा इज रेफर टू एज स्पेक्ट्रोस्कोपी. द इमिशन स्पेक्ट्रा ऑफ एटम इन द गॅस फेज ऑन द अदर हँड डू नॉट शो कंटिन्युअस स्प्रेड ऑफ वेवलेंथ फ्रॉम रेड टू व्हायलेट, रादर दे इमिट लाईट ओनली ॲट स्पेसिफिक वेवलेंथ विथ डार्क स्पेसेस बिटवीन देम. Such spectra is known as line or the atomic spectra. आपल्याला ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रा सुद्धा नाहीतर इमिशन स्पेक्ट्रा सुद्धा. जेव्हा लाईट त्या पदार्थावरती पडली जाईल
त्या पडलेल्या लाईटमध्ये सगळ्या वेवलेंथ असणार आहेत, पैकी काही वेवलेंथ त्या ठिकाणी ऍब्सॉर्ब केले जाणार आहेत टू एक्साइट इलेक्ट्रॉन फ्रॉम लोअर एनर्जी लेवल टू हायर एनर्जी लेवल. त्यामुळं काही वेवलेंथ मिळणाऱ्या स्पेक्ट्रम मध्ये मिसिंग असणार आहे, आणि त्या मिसिंग वेवलेंथ जे आहेत दॅट इज इन द फॉर्म ऑफ लाईन, त्या लाईनच्या स्वरूपामध्ये असणार आहेत. म्हणून तो जो स्पेक्ट्रा आहे त्याला लाईन स्पेक्ट्रा असं आपण म्हणणार आहे, की ज्याचं डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन आपल्याला या पद्धतीने देता येईल. तर पहिला जो आहे तो ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रा मी इथं दाखवतो पहिल्यांदा. तर या ठिकाणी हे व्हाईट लाईट सोर्स आहे, हा ऍब्सॉर्बिंग सॅम्पल आपण इथं ठेवलंय, त्याच्यावरती लाईट पडली गेलेली आहे, आणि ती पडलेली लाईट त्या पदार्थामधून आणि स्लिट मधून आपण प्रिझम वरती फॉल करणार आहे. प्रिझम मध्ये त्या लाईटचं डिफ्रॅक्शन होईल, आणि या पद्धतीनं एक स्पेक्ट्रम त्या ठिकाणी तयार होणार. फिल्म और डिटेक्टर, इथं जो काही स्पेक्ट्रम तयार होणार आहे की जिथं फिल्म किंवा डिटेक्टर या ठिकाणी बसवला गेलेला आहे. तर हा जो काही स्पेक्ट्रा आहे त्याला ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रा असं म्हटलं जातं, की ज्याच्यामध्ये काही वेवलेंथ त्या पदार्थानं ऍब्सॉर्ब केलेल्या आहेत, आणि ज्या वेवलेंथ ऍब्सॉर्ब केलेल्या आहेत त्या या ठिकाणी तुम्हाला मिसिंग दिसत आहेत, म्हणजे डार्क लाईन ऑन ब्राईट बॅकग्राऊंड तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि इमिशन जो स्पेक्ट्रा आहे, ते इमिशन स्पेक्ट्रामध्ये काय होणार आहे की ऍब्सॉर्ब झालेली जी लाईट आहे त्यामुळे तो इलेक्ट्रॉन एक्साइटेड स्टेटला गेलाय. नाउ इट कम्स टू ग्राउंड स्टेट. मग ग्राउंड स्टेटला येत असताना ज्या काही वेवलेंथ आहेत त्या ठिकाणी इमिट केल्या जाणार आहेत. लक्षात आलंय? मग त्या काही वेवलेंथची लाईट इमिट केली जाईल. मग इमिट केलेली जी लाईट आहे तेवढ्याच आपल्याला या ठिकाणी ज्या वेवलेंथ इमिट केली जाणार आहे त्या वेवलेंथ करस्पॉन्डिंग जी लाईन आहे ते लाईन ब्राईट लाईन ऑन द डार्क बॅकग्राऊंड तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. हा इमिशन स्पेक्ट्रम. तर या पद्धतीनं ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रम आणि इमिशन स्पेक्ट्रम फ्रॉम लेफ्ट टू राईट इन्क्रीजिंग वेवलेंथ, वेवलेंथ मात्र लेफ्ट टू राईट या पद्धतीने वाढत जाणार आहे. एक स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन या पद्धतीने आपण स्पेक्ट्राचं घेऊ शकतो. लाईन स्पेक्ट्रम ऑफ द हायड्रोजन. आता मेजॉरिटी प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जात आहेत ऍटॉमिक स्ट्रक्चर मध्ये, ते लाईन स्पेक्ट्रम ऑफ हायड्रोजन किंवा द ऍटम्स ऑर द स्पेसिस विच आर रिझेंबल्स टू दॅट ऑफ द ऍटम. म्हणजे हायड्रोजन किंवा हायड्रोजन सारखे जे काय असणार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. तर समजून चला, याची जो काही आहे याची प्लस असेल, Li2 प्लस असेल, तर याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. when a electric discharge is passed through gaseous hydrogen, the hydrogen molecule dissociate and energetically excite electron atom produce emit electromagnetic radiation of discrete frequency. मग ती जी काही डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी आहे त्याचा जो वेव्ह नंबर आहे तो वेव्ह नंबर दॅट इज न्यू बार इक्वल टू 109,677 म्हणजेच 1,09,677 इंटू 1/n1 स्क्वेअर मायनस 1/n2 स्क्वेअर सेंटीमीटर इनवर्स, वेअर n1 आर द 1, 2, 3 and n2 are the n1 plus 1, n1 plus 2, n1 plus 3 and so on. The value 1,09,677 centimeter inverse is called as Rydberg's constant for hydrogen. त्याला रेडबर्ग कॉन्स्टंट हायड्रोजन म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळ्या सिरीज आहेत, मग लायमन सिरीज, बाल्मर सिरीज, पार्शियन सिरीज, ब्रॅकेट सिरीज आणि पिफंड सिरीज. मग त्याच्यामध्ये लायमन सिरीजचा n1 असेल 1, n2 असेल 2, 3, 4, 5 एक्सेट्रा. दॅट स्पेक्ट्रल रिजन इज दॅट अल्ट्राव्हायलेट. बाल्मर सिरीज n1 equal to 2, n2 maybe 3, 4, 5 etc. The spectral region is visible region. Then third is that Paschen series, n1 equal to 3, n2 equal to 4, 5, 6 and so on. And the region is that infrared bracket series, n1 equal to 4, n2 equal to 5, 6, 7 etc. Spectral region is infrared. P-fund series, n1 equal to 5, n2 equal to 6, 7 etc. स्पेक्ट्रल रिजन इन इन्फ्रारेड. तर या पद्धतीनं आपल्याला हा टेबल लक्षात ठेवायचा आहे. आपल्याला सिरीजचं नाव सांगितल्यानंतर n1 काय असेल आणि n2 काय असेल हे आपल्याला त्या ठिकाणी प्रेडिक्ट करायचं आहे. लायमन सिरीज म्हटलं की n1 इक्वल टू 1 असणार आहे, n2 मे बी 2, 3, 4 व्हॉट एव्हर मे बी.
बाल्मर सिरीज, मेजॉरिटी प्रश्न तुम्हाला बाल्मर सिरीज वरती असतात. बाल्मर सिरीज म्हटले की N1 इक्वल टू 2, N2 इक्वल टू 3, 4, 5 एक्सेट्रा, या पद्धतीने. मग त्याच्यामध्ये जी काही इलेक्ट्रॉन बघा, समजून चला, पहिल्या कक्षेमधून सॉरी इन्फायनाइट शेल पासून, इन्फायनाइट स्टेट पासून पहिल्या कक्षेमध्ये जर इलेक्ट्रॉन येत असेल तर त्या ठिकाणी एनर्जी जी काही प्रचंड एनर्जी इमिट होणार आहे. आणि एनर्जी जितकी जास्त असणार आहे तेवढी फ्रिक्वेन्सी जास्त असणार आहे. आणि फ्रिक्वेन्सी जेवढी जास्त असेल तेवढी वेव्हलेंथ कमी असणार आहे. लक्षात आलं. याच्या उलट बाल्मर सिरीज मध्ये जो इलेक्ट्रॉन येणार आहे फ्रॉम इन्फायनाइट टू N1 इक्वल टू दॅट इज 2, N1 ची किंमत 2 असणार आहे. तर इन्फायनाइट लेवल पासून जर इलेक्ट्रॉन N1 मध्ये म्हणजे 2 मध्ये त्या ठिकाणी येत असेल तर एनर्जी प्रचंड बाहेर टाकली जाणार आहे. थोडक्यात एनर्जी जास्त आहे, फ्रिक्वेन्सी जास्त आहे, वेव्हलेंथ कमी. म्हणजे शॉर्ट वेव्हलेंथ म्हणलं की N1 इक्वल टू 2 घ्यायचा आणि N2 इक्वल टू इन्फिनिटी घ्यायचं. मी परत एकदा ते सांगतोय. शॉर्ट वेव्हलेंथ म्हणलं असेल तर N1 इक्वल टू ज्या व्हॅल्यूज तुम्हाला सिरीज साठी दिलेल्या आहेत, लायमन, बाल्मर, पाचन, ब्रॅकेट, रिपन, N1 च्या किमती ते घ्यायच्या आणि N2 च्या किमती शॉर्ट वेव्हलेंथ साठी इन्फिनिटी घ्यायच्या. बरोबर आहे. आणि लार्जेस्ट वेव्हलेंथ म्हणला असेल, वेव्हलेंथ जास्त आहे याचा अर्थ फ्रिक्वेन्सी कमी आहे. आणि फ्रिक्वेन्सी कमी आहे याचा अर्थ एनर्जी सुद्धा कमी आहे. म्हणजेच त्याच्या जवळच्या शेल पासून, म्हणजे जर बाल्मर सिरीजचा विचार करायचा झाला तर N1 इक्वल टू 2 असणार आहे आणि N2 इक्वल टू 3 असणार आहे. लायमन साठी N1 इक्वल टू 1 असणार आहे, N2 इक्वल टू 2 असणार आहे. जर लार्जेस्ट वेव्हलेंथ म्हणला असेल तर, लार्जेस्ट वेव्हलेंथ घेतला असेल तर N1 प्लस 1 इक्वल टू N2, या पद्धतीने आपण धरायचं आहे. तर तुम्हाला त्या प्रॉब्लेम मध्ये काय म्हणलंय, शॉर्टेस्ट वेव्हलेंथ म्हणलंय का लार्जेस्ट वेव्हलेंथ म्हणलंय, त्याच्यानुसार N1 आणि N2 च्या व्हॅल्यू तुम्हाला घ्यायची आहेत आणि न्यूबारचं कॅल्क्युलेशन करा आणि त्याच्यानुसार तुम्ही पुढं एनर्जीचं कॅल्क्युलेशन करू शकाल. तर या पद्धतीने तर ज्या वेगवेगळ्या सिरीज आपल्याला दिले, लायमन सिरीज, बाल्मर सिरीज, पाचन सिरीज, या पद्धतीने आपल्याला 3 महत्वाच्या सिरीज इथे दिलेत की ज्याच्यावरती तुम्हाला फ्रिक्वेंटली क्वेश्चनिंग केलं जातं. लायमन, बाल्मर, पाचन. लायमनचा जो N1 आहे तो 1 आहे, बाल्मरचा N1 आहे तो 2 आहे, पाचनचा N1 आहे तो 3 आहे. तर या पद्धतीनं हे इमिशन स्पेक्ट्राची डायग्राम. नेक्स्ट इज दॅट बोर मॉडेल ऑफ हायड्रोजन ॲटम. त्याच्यानंतर जे मॉडेल प्रपोज केलं गेलंय दॅट इज ऑन द बेसिस ऑफ हायड्रोजन ॲटॉमिक स्पेक्ट्रा. हायड्रोजनचा जो ॲटॉमिक स्पेक्ट्रा आहे त्याच्यानुसार जे मॉडेल दिलं गेलं त्याला बोर्स ॲटॉमिक मॉडेल असं म्हटलं जातं. दॅट इज बोर्स model for hydrogen. The electron in the hydrogen atom can move around the nucleus in circular path of fixed radius and energy. These paths are called as orbit, stationary state, or allowed energy state. These orbits are arranged concentrically around the nucleus. The energy of the electron in the orbit does not change with time. However, the electron will move from a lower stationary state to higher stationary state when required amount of energy is absorbed by the electron or energy is emitted when electron move from higher level to stationary state at lower stationary state. तर या पद्धतीनं इलेक्ट्रॉन जर लोअर एनर्जी लेवल टू हायर एनर्जी लेवल जात असेल, इट ऍब्सॉर्ब डेफिनाइट अमाउंट ऑफ एनर्जी. And in the contrary, if it jumps from higher energy level to lower energy level, then it emit energy. तर या पद्धतीनं एनर्जीचं ऍब्सॉर्प्शन आणि इमिशन त्या ठिकाणी घडणार आहे. द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन ऍब्सॉर्ब or emitted when transition occur between the stationary state differ in the value by delta E is given as. म्हणजे जे रेडिएशन इमिट केले जाणार आहेत किंवा ऍब्सॉर्ब केले जाणार आहेत त्यांच्या फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू आपल्याला या फॉर्म्युलाने काढता येईल. दॅट इज फ्रिक्वेन्सी इक्वल टू डेल्टा ई अपॉन एच. डेल्टा ई इज नथिंग बट द E2 मायनस E1. E1 and E2 आर द दीज टू ट्रान्झिशन एनर्जी लेवल. ह्या दोन एनर्जी लेवल आहेत
की ज्यांच्यामध्ये त्या इलेक्ट्रॉनचं ट्रान्झिशन घडलंय. इलेक्ट्रॉन E2 पासून E1 मध्ये आला असेल तर एनर्जी इमिट केली जाणार आहे, आणि E1 पासून E2 कडे गेला असेल तर एनर्जी ऍब्सॉर्ब केली जाणार आहे. मग त्या ऍब्सॉर्ब केलेल्या किंवा इमिट केलेल्या एनर्जीची फ्रिक्वेन्सी या पद्धतीने काढू शकतोय. दिस एक्सप्रेशन इज कॉमनली नोन ॲज बोर्स फ्रिक्वेन्सी रूल. हा जो काही आहे तो बोर्स फ्रिक्वेन्सी रूल आहे. दॅट इज न्यू इक्वल टू डेल्टा E अपॉन H. Then angular momentum of the electron is given. Stationary state can be expressed as, so angular momentum is the integral multiple of H upon 2 pi. जो काही angular momentum आहे that is mvr, that is equal to integral multiple of H upon 2 pi. This integral multiple represent the n, that is nothing but the value of principal quantum number, or we can say it as shell number. त्याला शेल नंबर असं म्हणता येईल, or the shell. Thus an electron can move only in those orbit which its angular momentum is integral multiple of H upon 2 pi. According to Bohr's theory of hydrogen atom, the stationary states of electron are numbered as n equal to 1, 2, 3. These integral number are known as principal quantum number. The radii of stationary state are expressed as Rn equal to n square into A0, where A0 is 52.9 picometer. Thus, the radius of the first stationary state, called as Bohr's orbit, is 52.9 picometer or 0.53 angstrom. तुम्हाला दोन्ही मध्ये सांगता येईल. अँगस्ट्रॉम युनिट मध्ये म्हणत असेल तर 0.53 अँगस्ट्रॉम म्हणा किंवा 0.529 अँगस्ट्रॉम, आणि पिकोमीटर मध्ये विचारली असेल तर 52.9 पिकोमीटर. that is Bohr's first orbit. The energy of the stationary state is given by expression. Energy determine करायचे असेल तर En equal to minus RH into 1 upon n square, where n equal to 1, 2, 3. That is the principal quantum number in which, that is the shell number in which electron belong, where RH, value of RH is 2.18 into 10 raised to minus 18 जूल. 2.18 गुणिले 10⁻18 जूल ही व्हॅल्यू या RH ची असणार आहे. मग समजून चला, मला दुसऱ्या कक्षेमधल्या इलेक्ट्रॉनची एनर्जी काढायची असेल तर 2.18 गुणिले 10⁻18 गुणिले 1/2 raised to 2 म्हणजेच 4. थोडक्यात 2.18 into 10 raised to minus 18 divided by 4, we got energy of the second shell. सेकंड शेलची एनर्जी आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. बोर थिअरी कॅन ऑल्सो बी अप्लाइड टू द आयॉन्स containing only one electron similar that present in hydrogen atom. For example, He plus, Li2 plus, Be3 plus and so on. हायड्रोजन प्रमाण हे आयॉन्स आहेत. हायड्रोजन प्रमाण यांच्यामध्ये सुद्धा एक इलेक्ट्रॉन असणार आहेत. मग यांच्याही बाबतीमध्ये हायड्रोजन प्रमाण आपल्याला कॅल्क्युलेशन करता येईल. यांच्याही बाबतीमध्ये आपण ही बोर थिअरी लागू करू शकतो. द एनर्जी ऑफ स्टेशनरी स्टेट असोसिएटेड विथ these kinds of ion, also known as hydrogen like species, are given by expression that is En equal to minus 2.18 into 10 raised to minus 18 into Z square upon N square. लक्षात घ्या, हायड्रोजन साठी Z ची किंमत 1 आहे. हायड्रोजन साठी मगाशी आपण दिला होता तो फॉर्म्युला वापरायचा आहे. minus 2.18 into 10 raised to minus 18 into 1 by N square in joule. पण हायड्रोजन लाईक स्पेसिस असेल, हेलियम, लिथियम, बेरिलियम, दॅट हॅव व्हॅल्यू ऑफ द झेड इज अदर दॅन 1. हेलियम साठी झेड ची व्हॅल्यू असणार आहे 2, लिथियम साठी झेड ची व्हॅल्यू असणार आहे 3, बेरिलियम साठी झेड ची व्हॅल्यू असणार आहे 4. या पद्धतीने तर झेड ची व्हॅल्यू हायड्रोजन लाईक स्पेसिस साठी वेगवेगळी असणार आहे. त्यामुळं हायड्रोजन लाईक स्पेसिस म्हणत असाल तर हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे. द रॅडी बाय द एक्सप्रेशन, आणि रॅडी कॅल्क्युलेट करायचे असेल तर फॉर्म्युला आहे Rn इक्वल टू 52.9 n स्क्वेअर डिवायडेड बाय झेड इन पिकोमीटर. तर या पद्धतीनं या दोन्ही फॉर्म्युलाचा वापर करून हायड्रोजन साठी आपण काढू शकतोय. शिवाय हायड्रोजन लाईक स्पेसिस आहे त्यांच्याही बाबतीमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम विचारले जाणार आहेत, त्यांचे कॅल्क्युलेशन आपण या फॉर्म्युलेच्या सहाय्याने करू शकणार आहे. नेक्स्ट,
limitations of the Bohr theory. Bohr fails to account for the finer detail, म्हणजे जो हायपर फाईन स्पेक्ट्रा आहे तो हायपर फाईन स्पेक्ट्रा एक्सप्लेन करण्यासाठी बोर फेल गेलेला आहे. दिस मॉडेल इज ऑल्सो अनेबल टू एक्सप्लेन स्पेक्ट्रम ऑफ atom other than hydrogen, for example helium, which possesses only 2 electrons. Bohr's theory was unable to explain the splitting of spectral line in presence of magnetic field called Zeeman effect and in electric field called Stark effect. It could not explain ability of the atom to form molecule by chemical bond. So these are all about limitation or drawback of the Bohr's model. नेक्स्ट इज दॅट क्वांटम मेकॅनिकल मॉडेल ऑफ द ॲटम. मग त्याच्यामध्ये दोन महत्वाचे कॉन्सेप्ट आपण शिकणार आहे. एक पहिला कॉन्सेप्ट आहे ड्युअल बिहेवियर ऑफ द मॅटर आणि दुसरा कॉन्सेप्ट आहे हिन्सबर्ग अनसर्टेनिटी प्रिन्सिपल. मग त्याच्यामध्ये पहिला ड्युअल बिहेवियर ऑफ द मॅटर. दिस ड्युअल बिहेवियर इज प्रपोज्ड बाय सायंटिस्ट डी ब्रॉगली. सो डी ब्रॉगली प्रपोज्ड दॅट मॅटर लाईक रेडिएशन शुड ऑल्सो एक्झिबिट ड्युअल बिहेवियर, both particle as well as wave-like properties. Just as the photon has momentum as well as wavelength, electron should also have momentum as well as wavelength. De Broglie from this analogy gave the following relation between wavelength and momentum p of the material particle. आणि याही फॉर्म्युल्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. मग एखादा मटेरियल पार्टिकल आहे त्याची व्हेलॉसिटी दिली जाईल, त्याचं मास दिलं जाईल किंवा त्याचं मोमेंटम आणि मास दिलं जाईल. तुम्हाला मोमेंटम दिलं जाईल, त्याच्यानुसार तुम्ही त्याची वेवलेंथ कॅल्क्युलेट करू शकाल. यू कॅन कॅल्क्युलेट वेवलेंथ ऑफ दॅट मटेरियल पार्टिकल. अगेन सेकंड वन इज दॅट हिन्सबर्ग अनसर्टेनिटी प्रिन्सिपल. सो इट स्टेट दॅट इट इज इम्पॉसिबल टू डिटरमाइन simultaneously the exact position and exact momentum or velocity of an electron. So mathematically this Hinsberg uncertainty principle is given as delta x into delta p less than or equal to h upon 4 pi. h upon 4 pi या पद्धतीने इक्वेशन आहे ते, or delta x into delta mv less than or equal to h upon 4 pi, or we can also express it as delta x into delta v less than or equal to h upon 4 pi m. तर या पद्धतीने आपल्याला मिळून जाईल. सो where delta x is uncertainty in the position, delta px is uncertainty in the momentum and delta vx is the uncertainty in the velocity. हाही फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. याही फॉर्म्युल्यावरती अनसर्टेनिटी इन द पोझिशन दिलं असेल तर मोमेंटम किंवा व्हेलॉसिटी काढायची आहे. अनसर्टेनिटी इन द मोमेंटम किंवा व्हेलॉसिटी दिली असेल तर अनसर्टेनिटी इन द पोझिशन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे आहे. तर हाही फॉर्म्युला तुम्हाला याच्यावरही प्रॉब्लेम विचारले जाणार आहे. नेक्स्ट क्वांटम मेकॅनिकल मॉडेल ऑफ द ॲटम. द ब्रँच ऑफ सायन्स दॅट टेक इन टू अकाउंट दिस डील्स विथ dual behavior of the matter is called as quantum mechanics. Quantum mechanics is the theoretical science that deals with the study of motion of the microscopic objects that have both observable wave-like and particle-like properties. Quantum mechanics was developed independently by Werner Hinsberg and Erwin Schrödinger based on ideas of wave motion. The fundamental equation of quantum mechanics was developed by Schrödinger, that is h psi equal to E psi, where h is mathematical operator known as Hamiltonian operator. तर या पद्धतीनं हे श्रॉडिंजर वेव्ह इक्वेशन आहे. h psi equal to E psi, where psi is the wave function. psi हे काय वेव्ह फंक्शन आहे which represent the amplitude of electron wave. इलेक्ट्रॉन हा मटेरियल पार्टिकल जरी असला तर त्याचं बिहेवियर आपण वेव्ह नेचर कन्सिडर केलंय. मग इलेक्ट्रॉन वेव्ह आहे त्याचं जे अँप्लिट्यूड आहे ते अँप्लिट्यूड सायनं रिप्रेझेंट केलं जातं आणि पुढे जाऊन साय स्क्वेअर दॅट इज नथिंग बट प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन
प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन, त्याला ॲटॉमिक ऑर्बिटल असं त्या ठिकाणी म्हटलंय. सो ऑर्बिटल अँड क्वांटम नंबर, द 3-dimensional region around the nucleus where probability of finding electron is maximum is called an atomic orbital. The probability of finding electron at a point within atom is proportional to the psi square. Greater the psi square, greater the probability of finding electron. So psi square represent the atomic orbital. Next is that quantum number. First is that principal quantum number. Principal quantum number n is positive integer with value n equal to 1, 2, 3. Principal quantum number determine the size to large extent the energy of the orbital. Azimuthal quantum number, the azimuthal quantum number L is also known as orbital angular momentum or subsidiary quantum number. It defines the 3-dimensional shape of the orbital. For a given value of n, L can have n value ranging from 0 to n-1. L चे जे काही किमती असणार आहेत ते 0 ते n-1 इथपर्यंत असणार आहेत. That for given value of n, the possible values of L are L equal to 0, 1, 2, 3 up to n-1. Third one is that magnetic orbital quantum number. Magnetic quantum number or magnetic orbital quantum number असं म्हटलं जातं. Magnetic orbital quantum number ML gives information about spatial orientation of the orbital with respect to standard set of coordinate axis. For any subshell, definite value of L value 2L plus 1 values of ML are possible, and these values are given as, that is ML equal to minus L comma minus L minus 1 comma minus L minus 2 0 1 again L minus 2 comma L minus 1 up to L. थोडक्यात minus L to 0 and 0 to plus L या व्हॅल्यू आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतील. So these are the possible values of M, and that possible orientation, number of orientation, that is 2L plus 1. Number of value आपल्याला काढायचे असतील तर 2L plus 1. आणि L ची किंमत काय आहे? उदाहरणार्थ L ची किंमत जर 2 असेल तर पॉसिबल व्हॅल्यू त्या ठिकाणी 5 येणार आहे. L ची किंमत जर 2 असेल तर पॉसिबल व्हॅल्यू किती आल्या? 5. बेदुनी 4 अधिक 1 5 आल्या. मग आता ह्या 5 व्हॅल्यू कोणत्या? तर -2, -1, 0, +1 आणि +2. So these are values of possible values of n. Next one is that probability. पुढचा जो क्वांटम नंबर आहे तो इलेक्ट्रॉन स्पिन क्वांटम नंबर. Spin angular momentum of electron, a vector quantity, can be two orientation relative to the chosen axis. These two orientation are distinguished by the spin quantum number ms, which can takes the values of +1/2 or -1/2. These are called two spin state of electron and are normally represented by two arrow, upward arrow and downward arrow. Upward arrow that is spin up and downward arrow is that spin down. Shape of the atomic orbital. The square of wave function at a point gives probability density of electron at that point. The values of psi square as a function of r and for 1s 2s n. तर एक ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे की ज्याच्यामध्ये पहिला जो ग्राफ प्लॉट केलाय तो साय वर्सेस आर या पद्धतीने प्लॉट केलाय आणि दुसरा जो ग्राफ आहे तो साय स्क्वेअर वर्सेस आर. मग याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल द प्रोबॅबिलिटी डेन्सिटी फर्स्ट डिक्रीजेस शार्पली टू 0, again start increasing after reaching a small maxima. It decreases again and approaches to 0 value for r increases further. The region where probability density function reduces to 0, that is referred as nodal surface or simply node. तर या ठिकाणी आपलं दिसतंय हे जे काही साय स्क्वेअर ची व्हॅल्यू आहे ती कमी कमी होत चालली. इट रिचेस टू मिनिमम and again get increases up to maxima and further get decreases. तर या पद्धतीनं जी जास्त आहे ती कमी झाली आहे, अगदी लोअर लेवलला या ठिकाणी आले, परत ती वाढलेली आहे आणि परत कमी. पण ज्या ठिकाणी प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन 0 असणार आहे
त्याला नोडल सरफेस किंवा नोड्स असं म्हटलं जाणार आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑर्बिटलचे शेप आपण बघितलेले आहेत. एस ऑर्बिटल हे स्पेरिकल आहे, स्पेरिकली सिमेट्रिक